हे ऐकलं काय चिपेचा विमानतळ सुरू झाला. हो हो चांगली गोष्ट. सुरू झाला. हो बरेच दिवस ऐका नव्हतोय पण झाला एकदाचा हा इला. होय झाला. हो विमानतळ सुरू झाला पण विमान उडता लावा. अरे उडताला म्हणजे काय? उडतालाच जसा उतरला तसा उडताला, समजला? हा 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 बरोबर बरोबर. पण दादानू हा. विमानाचं तिकीट महाग असताना ना. अरे महाग कसला? महाग नाही. अरे तू जर आंब्याचे 2 पेटी मुंबईत पाठवलं काय त्याच्यात तिकीट भागा निला, समजला? तू असा समजा नको हो कोकणी माणूस असा ना तो महाभयंकर हुशार असा, समजला? तो पैसो पैसो बरोबर भागायतलो. हो आपण पण विमानाने एकदा तरी जाऊया तरी. हो त्याच्यात ना मस्त मस्त एअर होस्टेस असतो म्हणतो. अरे हो म्हातारा झाला आणि विमानातले एअर ऑस्ट्रेलिया का आवडतात? मी काय म्हणतो आपण इथे कुडाळ जाऊया. म्हणजे उडाळा आणि विमानात. अरे काय सांगतोस का? अरे ती काय सतीशाची रिक्षा आता उडाळ्यात जाऊ. हो तो कोण आता गावाला सध्या रेंट सुद्धा नाही. मला एक रिक्षावाला सुद्धा भेटला नाही. चालून चालून पाय दुखलेत नुसते. कोण तू भागलो काय काय तू भागलोच वाटता तू. अरे होय रे होय. येऊन दे मुंबई उतरली. ए बाबल्या. हा. अरे हडे ये मरे. हा. हडे काय म्हणते बरा मा? होय होय. आता दिलंय. हा काय आत्ता झालो त्या यायला तुमच्या गावात एक रिक्षा मिळत नाही. मुंबईत एक फोन जरी केला ना तरी ओला येते. बोला म्हणजे ह्या काय आणखी. हो तुम्हाला नाही कळणार ते आजोबा. हा नाही बाबा आमका नाही समजत. बरा तू मुंबईसून इलय येताना काय खाऊ मी काय हाडलंय की नाही? हा काय आपलं मुंबई करते खाऊचे पुढे विसरलं. मुंबई हो तुम्हाला काय माहिती आजोबा आम्ही मुंबईची माणसं किती बिझी असतो. हे मिठाई वगैरे घ्यायला ना आम्हाला वेळ नसतो. आणि साधी सुट्टी जरी मागितली ना तरी बॉस भडकतो. ते कानात कसले बोळे घातलं आता कानात घातलंय काय. हो हे बोती आहे ना इयर ड्रॉप्स म्हणतात. इयर ड्रॉप्स आहे का किती 2,000च्या असत. हा होय होय. आम्ही मुंबईकार कसे एकदम पॉश राहतो. हां आणि माझा फोन कसला आहे माहीत आहे काय? आयफोन आहे माझा. किती 80,000 रुपये. आणि हे बघ हे घड्याळ कसलं आहे प्युमाचं. पम्याचं किती घातलं? तुझा काय बंद पडला? हो पम्याचा नाही आजोबाजू प्युमाचा. प्युमा महागडी कंपनी आहे. काय रे मुंबई ग्रावान मालवणी विसरलंस काय का? हो आजोबा हो मुंबईत मराठीत चालत नाही तर मालवणी कुठची. हा मुंबईत फक्त इंग्लिश फाड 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 इंग्लिश बोलावं लागतं. हे बाबल्या अरे ताबक काय ताबक तुझ्या खांद्यावर काय ते कावडं हगलो असं वाटतं तो बघ वरती. शिऱ्या पडली वरण ती कावळ्या माय कावळो सगळं हगण ठेवल्या. 2,000चा शर्ट आहे माझा 2,000चा. सगळं घाण करून टाकल्यान खराब केल्यान सगळं. शी अरे शेवटी इलो काय नाही जाग्या. अरे मालवणी भाषा ती मालवणीच भाषा. त्याका पर्याय ना. हा म्हणजे तशी कधीतरी बोलते मी मध्ये मध्ये मालवणी. अरे ता जाऊ नये पण तू खयच्या ट्रेन नेलो ह्या टायमात? आजोबानू विमानाने इलोय. आत्ता चिपेक उतरलोय. अरे काय सांगतोस काय? विमानान इलोय? विमानान इलो. बाबले विमानात गर्दी होती काय रे? गर्दी अशी तशी गर्दी ना मरणाची गर्दी नुसती मॉब गर्दी. मी काय केलंय माहिती काय केलंय मी माझो काढले रुमाल आणि खिडकीतून शिट्टी टेलय आणि माझी जागा अडवलंय. मग हे कसो गेलोय आतमध्ये गर्दीतून वाट काढत आणि त्याच्यावर बसलोय जाऊन एकदा शिट्टीत. पण जरा पंखे बिंखे बंद होते त्यामुळे ना मरणाचं गरम जाव होता. मग काय केल्यानी थोड्या वेळानं पंखे चालू केल्यानी मग असा बरा वाटला. आम्ही ना असे आरामात बसलो अगदी. पण काय माणसं होती ना ती नुसती अशी पाया खालते येऊन बसलेली आमच्या. मग ना इमानीला आणि आमच्या रत्नागिरीत थांबला.
पण रत्नागिरी तुमका माहित नाही, माशावाल्यांची ही गर्दी, नुसतं घाण घाण शी माशाची नुसतं वास. ती मग कशी शिरतात माहिती मा आतमध्ये माशावाली सगळी, ती येऊन अशी शिरली आतमध्ये. अजून अजून असं माझ्या डोक्यात ना अजून तो वास असो, भिंता असो. काय रे, त्या विमानात ती बघ तोकडे कपडे घालतात, ती तोकडे. हा, ती काय त्याका म्हणतात ते एअरस्टे, काय काय ते म्हणतात त्याका, ती होती मा पुतूर असतात मा. होती तो जाम भारी. आणि तुमका माहिता दोघा तर मका लाईन दी होती. पण तुमका माहिता मा आमच्या घराकडे असला काय चालणार नाही. म्हणून मी काय त्यांना भावत देऊक नाही. अरे ते इमानात वडो पाव वगैरे खाऊ काय गावता मा. होती तो हो खाजीवाल्यांची ही गर्दी. ते ना माहिती डोक्यावर टोपले घेऊन ना त्या गर्दीतून बरोबर वाट काढतात. सामोसो म्हणा नकात, वडापाव, ते इडले चकले काय काय तर विचारू नकात. आणि हल्ली ना ते पुरणपोळीवाले सुद्धा येतात. इमानात ना डब्यात सुद्धा काळ्या वाटण्याची उसळ घाऊने घेऊन गेलो तर तिचं खाऊ देतात मा. होय तर आजोबानं तुमचं गंमत माहिता, इमान ना आपल्या कापावरसून गेला. मी थंय ना तुमका बघलोय, मी ती खालती ढोरं राखू होतात मा. मी त्यांना काय सांगलोय मग हयच उतरा म्हणा. पण त्यांनी काय केल्यानी थंय उतरवकत नाही, मग डायरेक्ट चिपीच्या इमानतळा हाणून उतरल्यानी. मी काय केलंय थंय ना आपलं खालच्या दाबुले गेलोय. खालच्या दाबुले घेऊन बघतोय तर घोडो नाही गाडी. मग काय केलंय तशीच आपली तंगडतोड करीत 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 हयपर्यंत येईलय. असो ता जाऊन दे. मी काय म्हणतोय मका तुमच्यावर बोलाक नव्हे, परत वेळ गेलो. घराकडे माझी आवाज सुद्धा वाट बघित असतली ना. हा, मी आता घरात जात आहे. हा, फोन येलो. हा फोन येतो. हॅलो हॅलो, का आताच बंद पडायचा होता. औषधीचा फोन येतो. हॅलो, हा यो इलय. हा येतोय, यो का इलय. आजोबा मिळाय ना वाटते, त्यांच्या वांगा बोलावलं. अरे त्या बाबल्याच्या खिशातून काय पडला हो काका. ऐका हे बघ. ऐका अरे हा, रेल्वेचा तिकीट. रेल्वेचा तिकीट. हो यो बघ हे. दिवा सावंतवाडीचा तिकीट हा. आणि तुमका सांगल्यान काय त्यांनी विमानात इले. विमानात इले होणार. हो इलं दिवा गाडी येत. हा बघ. आणि आमका सांगायचं विमानाचं नाव सांगल्या. मोठे पण मारले. विमानाचे ऐतिहासिक लँडिंग. थांबा जरा सुरू करू नका. सुरू केला सांगा मला. रेडी वाच तर पकड. नाही अजून सुरू नका. आता सुरू. हा ऍक्शन. काय झालं. नाही बरोबर आहे. आज वडापाव म्हणा नका, इडली वडे काय काय हो नुसती जरा जरा चुकला. पाणी सुटलं तोंडाला. ह्याच्या सेंटर फ्रेश खाऊ पाहिजे वडापाव. झालंय हो सुरू आहे. लाल पेट पाहिजे. तर मंडळी आमचे जे आजोबा असत ना ते माझे गजाली ऐकून गेले विमानाचं तिकीट काढू. तुम्ही पण काढा. तुमका जर ह्यो आमचा व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि कॅज्युअल मालवणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि घंटा वाजूक विसरा नका.